झालीच किचन. आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत. त्याच्यासाठी मी थोडं साहित्य घेतलेलं आहे. हे 450 ग्रॅम वांग आहे वजन केलं तर. थोडे लसूण उभे चिरून घेतलेले आहेत मी. एक कांदा कट करून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट, मीठ, थोडे टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरला मी थोडेसे ते बारीक करून घेतले. कोथिंबीर आहे चिरून घेतलेली. आणि हा मसाल्याचा डबा आहे. त्याच्यामध्ये राई, जिरं, धने जिरे पावडर, कढीपत्ता आहे. त्याच्यानंतर हा कोकणी मसाला आणि मी याच्यामध्ये थोडासा घाटी मसालाही वापरणार आहे आणि हळद आहे. आणि थोडं कलरसाठी मी काश्मीरी रेड चिली पावडर वापरणार आहे. आणि हे मी 3-4 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आपण आता आपली प्रोसिजर स्टार्ट करूया. मी आता हे ह्याच्यावर ठेवलेलं आहे. आपण वांग भाजून घेणार आहोत. ह्याच्यावर मी पापड भाजून घेते नेहमी, तर आपण आता त्याचा वांग्यासाठी उपयोग करणार आहोत. आता हे वांग घेतलेलं आहे, त्या वांग्याला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे ते छान भाजलं जाईल. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर अशा चिरा पाडायच्या आहेत. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही पाडून घ्या. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे थोडे उभे चिरलेले लसूण आहेत ते भरून घेऊया, कारण की याने खूप छान चव येते. हिरवी मिरची सुद्धा भरतात, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती करून घ्या. आणि वांग आपलं चिरा पाडल्यामुळे आतपर्यंत शिजतं चांगलं. हे वांग जरा साईजने सुद्धा मोठं आहे, त्याच्यामुळे आपण थोडे जास्तच भरूया. अशा प्रकारे हे भरून ठेवलेलं आहे. आपण आता हे चांगलं भाजून घेऊया. आतमध्ये त्याच्या लसूण टाकल्यामुळे लसणाचा जो फ्लेवर आहे तो थोडा चांगला बाहेर येतोय. अशी त्याची स्किन काढून घ्यायची. मी याच्यामध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यात आता आपण थोडी राई, थोडं जिरं आणि एका साईडला मी कढीपत्ता टाकून घेते. काही लोक कढीपत्त्याचा वापर करत नाही, पण तुम्हाला थोडी वेगळी चव हवी असेल तो वापर करायला काहीच हरकत नाही. आणि याच्यात मी एक अख्खा कांद्याचा वापर करणार आहे. चिरून घेतलेला कांदा होता, आपण तो चांगला आता फ्राय करून घ्यायचा आहे. मी आता याच्यात थोडंसं मीठ टाकते, म्हणजे आपला कांदा चांगला फ्राय होईल, चांगला कुरकुरीत होतो. आपला आता हा कांदा फ्राय झालाय. त्याच्यामध्ये आता थोडी हळद, 2 चमचे मी धने जिरे पावडर, होममेड आहे ती, घरी बनवलेली आहे. घाटी मसाला थोडा तिखट असल्यामुळे मी 1 छोटा चमचा टाकणार आहे. आणि आपण याच्यामध्ये थोडी काश्मीरी रेड चिली पावडर टाकूया, जे आपल्या रेसिपीला त्याचा कलर चांगला येईल. आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, अगदी थोडी, आणि ती टाकूया, कारण की त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या मसाल्यामध्ये चांगला मिक्स होईल. आणि आता मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. जवळजवळ 1.5 चमचा पेस्ट घेतलेली आहे मी. खूप छान सुगंध येतो याचा. आणि आता मी त्याच्यामध्ये हे 1.5 टोमॅटो होता, तो मी चॉप करून घेतला होता. थोडासा मिक्सरला थोडा वाटून घेतला, म्हणजे तो आपल्या भाजीमध्ये छान उतरतो पटकन. आणि आपल्याला तो त्या भाजीमध्ये बारीक होण्याची वाट बघायला लागत नाही तो टोमॅटोची. आपण आता ते टोमॅटो चांगले शिजवून घेणार आहोत. ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया.
छान मिक्स करून घ्या ते. साधारणपणे 5-6 लोक आरामात ही भाजी खाऊ शकतात वांग्याचं भरीत. तुम्ही याच्याबरोबर छानपैकी मस्त जर भाकरी केला, तांदळाची, नाचणीची, कोणतीही, खूप सुंदर लागतं. काही लोक थोडंसं दही ॲड करतात. तुम्ही दही ॲड केलात तरी चालेल, खूप आंबट चव येते चांगली. आपण जे वांग फ्राय करताना चिरा पाडून आतमध्ये जे लसूण भरले होते त्याच्यामुळे आपल्या वांग्याला अजून वेगळी चव आलेली आहे. थोडा लसणाचा स्वाद त्याच्यामध्ये उतरण्यामुळे आपल्या वांग्याच्या रेसिपीचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता मी त्याच्यात थोडं मीठ टाकते. अशा प्रकारे आपली ही सुंदर रेसिपी छान तयार झाली. अशा प्रकारे ही वांग्याचं भरीत केलं जातं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मी आता त्याच्यावर ही थोडी कोथिंबीर टाकते. अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत आता तयार झालेलं आहे. तुम्ही ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा अजून भाताबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की लिहून पाठवा, कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच.